गोकुळ सोबत गोकुल. पावसाळा तोंडावर आल्यानं सावंतवाडी नगर परिषदेनं शहरात मान्सूनपूर्व कामांना जोरदार सुरुवात केली आहे. पावसाळ्यात शहरात कुठेही पाणी साचून नागरिकांना त्रास होऊ नये याबाबत नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले यांनी केलेल्या सूचनेनुसार प्रशासनानं विशेष नालेसफाई मोहीम हाती घेतली आहे. सध्या ही कामं युद्ध पातळीवर सुरू आहेत. पावसाळ्यापूर्वी सावंतवाडी शहरात कुठल्याही प्रभागात नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी आत्तापासूनच पावले उचलण्यात आली आहेत, अशी माहिती आरोग्य सभापती सुधीर आडुरेकर यांनी दिली आहे. पावसाळ्यात शहरातील सखल भागात पाणी साचणं, गटारं तुंबणं अशा समस्यांमुळे दरवर्षी नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. हीच बाब गांभीर्यानं घेत नगराध्यक्षांनी प्रशासनाला पावसाळ्यापूर्वी सर्व छोटी मोठी नाले आणि गटारं पूर्णपणे साफ करण्याचे आदेश दिले होते. या सूचनेचं पालन करत स्वच्छता विभागानं कर्मचाऱ्यांमार्फत शहरातील मुख्य आणि अंतर्गत नाल्यांमधील गाळ, कचरा आणि प्लास्टिक उपसण्याचे काम सुरू केले आहे. तर दरवर्षी पावसाळ्यात ज्या भागात सर्वाधिक पाणी साचतं अशा हॉटस्पॉटवरती प्रशासनानं यंदा विशेष लक्ष केंद्रित केलं आहे.